दूध उत्पादनासाठी फायदेशीर असणारी बन्नी म्हैस तुम्हाला माहितीये का? चला मी सांगते. भारतात गुजरातमधील कच्छ भागात या म्हशी आढळतात. काळ्या रंगाची आढळणारी ही बन्नी म्हैस काही ठिकाणी तपकिरी रंगाचीही दिसू शकते. बन्नी म्हशी आकारानं मध्यम ते मोठ्या असतात आणि त्यांच्या शरीरावर भरपूर केस असतात. बन्नी म्हशीची कातडी पातळ आणि मऊ असून तिचं कपाळ लांब असतं. म्हशींना गुंडाळलेली शिंग असतात. म्हशीचं वजन 475 ते 575 किलो असतं. एकूण दूध देण्याचा सरासरी कालावधी 300 दिवसांचा असून एका विताला साधारणपणे 6000 लिटर दूध देण्याची क्षमता त्यांची असते. दिवसाला 10 ते 15 लिटर दूध त्या देतात. प्रथम माझावर येण्याचं वय हे 38 ते 41 महिने असतं. कच्छ जिल्ह्यात या म्हशीच्या सुबलकतेमुळे तिला कच्छी म्हैस असं सुद्धा म्हणतात. पाणी टंचाईच्या परिस्थितीत तग धरण्याची क्षमता, दुष्काळी परिस्थितीत लांबचे अंतर कापण्याची क्षमता, उच्च दूध उत्पादकता आणि चांगली रोगप्रतिकारशक्ती हे या म्हशीचे काही खास गुण आहेत. IVF तंत्रज्ञानाद्वारे देशात बन्नी म्हशीच्या पहिल्या रेडकूचा जन्म झाला आहे. हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांसोबत लगेच शेअर करा.